हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। श्रावण महिना सुरू झालाय, नागपंचमी जवळ येते। तर नागोबाला आवडणाऱ्या ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या हे आज आपण बघणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। तर लाह्या बनवण्यासाठी मी इथं 1 वाटी ज्वारी घेतली। ही आपली रेग्युलर ज्वारी आहे, काही अशी विशेष लाह्यांसाठी वेगळी मिळते असं काही नाही। तर साधी आपली ही ज्वारी घेतली आहे। तर आता काय करायचं, इथं मी 2 ते 3 वाटी पाणी गरम करायला ठेवलं होतं। पाणी चांगलं गरम झालंय, त्यामध्ये आपली 1 वाटी ज्वारी टाकून घ्यायची आणि याला 2 ते 3 मिनिटं गॅसवरती असं शिजू द्यायचं। आणि त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि 5 मिनिटासाठी ही ज्वारी अशीच गरम पाण्यात ठेवून द्यायची। आणि हो मैत्रिणींनो, आज तुम्ही पहिल्यांदाच चॅनलवर असाल तर एकदा चॅनलला भेट द्या। व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। आता 5 मिनिटानंतर आपण इथं झाकण काढून बघूयात आणि आपली जी ज्वारी आहे ती थोडीशी अशी गरम सॉफ्ट झाली आहे। तर आता काय करायचं, चाळणीमध्ये याला काढून आपल्याला यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे। हल्ली बाजारात लाह्या कुठेही सहज तुम्हाला मिळून जातात, परंतु आपण स्वतः केलेलं देवाला वाहिलेलं हे कधीही आपल्याला खूप प्रसन्न करणारं असतं। म्हणून काही एवढं याला वेळ लागत नाही। तर ह्या नागपंचमीला तुम्ही अशा पद्धतीने लाह्या घरच्या घरी करू शकता। आता पाणी निथळलंय तर काय करायचं, जी आपली ज्वारी आहे ती या कपड्यावरती आपल्याला पसरून घ्यायची आहे। आता ही पसरवून घेतलेली ज्वारी आपण घरामध्ये फॅन खालीच एकदम कोरडी होईपर्यंत सुकून घेणार आहोत। हे तुम्ही आदल्या दिवशीच करून ठेवलं तरीही चालेल। आता इथं मी एक नॉनस्टिकची कढई घेतली आहे। शक्य असेल तर तुम्ही कुकर किंवा नॉनस्टिकची भांडीच वापरा, कारण त्यामध्ये लाह्या आपल्या छान बनतात। फक्त म्हणजे एक जाड बुडाचं भांडं हवं एवढं। तर आता इथं मी मूठभर ज्वारी यामध्ये टाकली आहे। पॅन आपलं चांगलं गरम झालेलं आहे। तर आता काय करायचं, एक जाड नॅपकिन असतं आपलं किचनचं नॅपकिन, ते घ्यायचं आणि ज्वारीवरती थोडंसं आपल्याला प्रेस करायचं। त्याने काय होतं, ज्वारीला हीट लागती आणि त्या फुलायला मदत होते। तुम्ही इथं बघू शकता आपले ज्वारीचे दाणे असे उडायला लागलेत, म्हणजे अशा त्या गरम झाल्यात आणि लाह्या बनायला आता सुरुवात झाली। तर काय करायचं, एक ह्यावरती झाकण ठेवायचं। असं पॅनचं झाकण असेल तर ठीक, नाही तर आपलं स्टीलचं ताट ठेवलं तरी चालेल। मी व्हिडिओत बघू शकता आपल्या लाह्या छान अशा फुलत आहेत। आणि झाकण नक्की ठेवा, नाही तर पूर्ण किचनभर लाह्या होतील। मध्येच आपल्याला हे पॅन थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे त्यामुळं लाह्या व्हायला सोपं जातं। आता तुम्ही बघू शकता आपल्या लाह्या छान अशा फुलल्या आहेत। ह्या लाह्या करताना सुरुवातीला थोडा गॅस फुल ठेवायचा, नंतर कमी ठेवायचा। आता आपण जेवढी ज्वारी टाकली त्यातली एक 5 ते 8% आपले दाणे इथं राहिले, बाकीच्या आपल्या छान दाण्यांच्या लाह्या तयार झाल्या। अगदी 5 मिनिटात आपल्या इथं ज्वारीच्या मस्त फुललेल्या लाह्या झाल्या आहेत। तर या नागपंचमीला अशा या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी लाह्या करा। व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका। थँक्यू।